नमस्कार मित्रांनो, वर्ल्ड हिस्ट्री चॅनलवरती आपणा सर्वांचे मनापासून हार्दिक स्वागत। मी आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील 36 जिल्ह्याची सखोल संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करू इच्छित आहे। व्हिडिओमध्ये आपण नांदेड जिल्ह्याविषयी सखोल व संपूर्ण माहिती बघणार आहोत। ही माहिती आपणा सर्वांना शालेय जीवनामध्ये स्पर्धा परीक्षेमध्ये अत्यंत उपयोगी पडेल। नांदेड महाराष्ट्रातील अतिशय प्राचीन व महत्त्वाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो। नांदेड या नावाचा उगम नंदी तट या शब्दापासून झालेला असून नंदी म्हणजे भगवान शंकराचे वाहन व तट पवित्र गोदावरी नदीचा काठ, यावरून नांदेड असे नामकरण झाले असावे अशी आख्यायिका सांगितली जाते। प्राचीन काळात नांदेडला नांदीकट, नंधाल, नंदीकड, नंदनवनडेरा इत्यादी नावाने ओळखले जायचे। प्राचीन ऐतिहासिक वारसा असलेल्या या जिल्ह्यावरती राष्ट्रकूट घराणे, यादवाचे घराणे, मुघलशाह, आदिलशाह, निजामशाह अनेक राजघराण्यांनी नांदेड शहरावरती वर्चस्व गाजविले। 1 मे 1960 रोजी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यानंतर स्वतंत्र नांदेड जिल्हा अस्तित्वात आला। त्यानंतर नांदेड जिल्ह्याचा झपाट्याने विकास होत गेला आणि बघता बघता नांदेड शहर महानगरपालिकेचे शहर बनले। नांदेड जिल्ह्याचा शासकीय प्रशासकीय कार्यभार सांभाळण्यासाठी अनेक कार्यालयाच्या इमारतीचे निर्माण करण्यात आले। त्यामध्ये नांदेड वाघाळा महानगरपालिका, हुजूर साहेब दक्षिण मध्य रेल्वे जंक्शन, जिल्हा अधिकारी कार्यालय, शंकरराव चव्हाण शासकीय रुग्णालय, जिल्हा परिषद कार्यालय, पोलीस निरीक्षक कार्यालय, जिल्हा सत्र न्यायालय इत्यादी कार्यालय नव्याने बांधण्यात आले। नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेडसह एकूण 16 तालुके आहेत। माहूर, किनवट, हदगाव, हिमायतनगर, अर्धापूर, भोकर, नांदेड, मुदखेड, उमरी, लोहा, नायगाव, धर्माबाद, कandhar, बिलोली, मुदखेड, देगलूर या तालुक्याचा नांदेड जिल्ह्यामध्ये समावेश होतो। नांदेड जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ 10,422 चौरस मीटर आहे। 2011च्या जनगणनेनुसार नांदेड जिल्ह्याची लोकसंख्या 33,56,566 एवढी आहे। जिल्ह्यातील साक्षरता दर 76.94% एवढा आहे। नांदेड जिल्ह्यातील गावाची संख्या 1,603 एवढी आहे। जिल्ह्यातील एकूण पंचायत समित्या 16 आहेत। प्राथमिक आरोग्य केंद्र 65 आहेत। उप प्राथमिक आरोग्य केंद्र 377 आहेत। जिल्हा परिषद प्राथमिक शाळांची संख्या 2,242 एवढी आहे। अंगणवाडी केंद्र 3,010 एवढी आहेत। लागवडी लायक क्षेत्र 7,73,800 हेक्टर एवढे आहे। सिंचनाखालील क्षेत्र 97,332 हेक्टर एवढे आहे। नांदेड लोकसभा मतदारसंघ स्वतंत्र मतदारसंघ आहे। जिल्ह्यात एकूण 9 विधानसभा मतदारसंघ आहेत। जिल्ह्याच्या सीमा: नांदेड जिल्ह्याच्या उत्तरेला हिंगोली व यवतमाळ जिल्ह्याच्या सीमा आहेत। दक्षिणेला कर्नाटक व तेलंगणा राज्याच्या सीमा आहेत। पश्चिमेला परभणी व लातूर जिल्ह्याच्या सीमा येतात। भूरूपे: नांदेड हा जिल्हा दख्खन पठाराचा एक भाग असून जिल्ह्याच्या उत्तरेला किनवट तालुक्यात अजिंठ्याच्या हिरव्यागार डोंगर रांगा पसरलेल्या आहेत। kandhar व मुदखेड तालुक्यात बालाघाट डोंगराच्या टेकड्या आहेत। पैनगंगा व गोदावरी नदी खोऱ्यात विस्तीर्ण व सखल सुपीक मैदानी प्रदेश आहे। डोंगराळ प्रदेश वगळता मैदानी प्रदेशात काळी व कंदार जमिनीचा प्रदेश आहे। दळणवळण: जिल्ह्याच्या मध्य भागातून पश्चिमेकडून पूर्वेकडे मनमाड काठीगुडा हा लोहमार्ग जातो। दुसरा लोहमार्ग मुदखेडहून आदिलाबादकडे गेला आहे। तसेच हुजूर साहेब नांदेड जंक्शन दक्षिण मध्य रेल्वेचे मुख्यालय आहे। नांदेड शहरामधून राष्ट्रीय महामार्ग 222, 204 जात असून रत्नागिरी नागपूर राज्य महामार्ग 2, मुंबई जगदाळपूर राज्य महामार्ग 3, औरंगाबाद देगलूर राज्य महामार्ग 6, शहापूर धर्माबाद राज्य महामार्ग 44 इत्यादी राज्य महामार्ग नांदेड व नांदेड जिल्ह्याच्या परिसरातून जातात। तसेच नांदेड येथे गुरु गोविंद सिंह विमानतळ आहे। या विमानतळावरून हैदराबाद, तिरुपती, औरंगाबाद, मुंबई, दिल्ली देशातील मोठ्या शहरांमध्ये जाण्यासाठी विमान सेवा उपलब्ध आहे। लोहमार्ग, हवाई मार्ग, रस्ते मार्गाने नांदेड येथून देशभरात दळणवळण केली जाते। दळणवळणाच्या दृष्टीने नांदेड जिल्हा देशभरात अतिशय महत्त्वाचा जिल्हा आहे। उद्योगधंदे: नांदेड जिल्ह्यात 6 साखर कारखाने आहेत।
रेशीम उद्योग, पशुपालन, सूतगिरण्या, हातमाग उद्योग, तेलाचे घाणे, प्राण्यापासून चामडी उद्योग इत्यादी लहान मोठे उद्योग जिल्ह्यात केले जातात. हवामान. जिल्ह्यातील हवामान कोरडे व विषम असून मे महिन्यात तापमान 41 डिग्री सेल्सिअस पर्यंत असते. हिवाळा साधारणतः सौम्य असून हिवाळ्यात 13 डिग्री सेल्सिअस पर्यंत तापमान असते. नैऋत्य मान्सून वाऱ्यापासून पाऊस पडतो. पावसाची सरासरी 85.50 सेंटीमीटर एवढी आहे. पिके. जिल्ह्यातील मुख्य पीक कापूस व ज्वारी असून बाजरी, तांदूळ, मूग, तूर, भुईमूग, करडई, जवस, मिरची इत्यादी पिके घेतली जातात. ऊस, केळी, हळद इत्यादी बागायती पिकेही घेतली जातात. धरणे. मानाड नदीवरील बारूळ धरण, लेंडी नदीवरील पेटवडज धरण व महालिंगी धरण, मुखेड तालुक्यातील कुद्राळा धरण, देगरूळ तालुक्यातील करसखेड धरण, किनवट तालुक्यातील नागझरी व डोंगरगाव धरण, आशिया खंडातील सर्वात मोठा शंकरराव चव्हाण जलउपसा सिंचन प्रकल्प अशी लहान मोठे धरणे जिल्ह्यामध्ये आहेत. प्रमुख नद्या. गोदावरी, मांजरा, आसना, लेंडी, मान्याड, पैनगंगा ह्या नांदेड जिल्ह्यामधील प्रमुख नद्या आहेत. खनिजे. जिल्ह्यामध्ये महत्त्वाची खनिजे मिळत नसून बांधकामासाठी गिटी, मुरुम व रेती ही खनिजे उपलब्ध होतात. शैक्षणिक. यशवंतराव महाविद्यालय नांदेड, शासकीय तंत्र निकेतन कॉलेज नांदेड, गुरु गोविंद सिंगजी अभियांत्रिकी कॉलेज नांदेड, सायन्स कॉलेज नांदेड, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड, कला, विज्ञान, कॉमर्स, विधी अशा विविध शाखेतील पदवी व पदव्युत्तर विद्यालय नांदेडमध्ये उपलब्ध आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातून विद्यार्थी या ठिकाणी शिक्षणासाठी येतात. प्रेक्षणीय स्थळे. सचखंड साहिब गुरुद्वारा. नांदेड येथील सचखंड साहिब गुरुद्वारा हे शीख धर्मियाचे श्रद्धास्थान असून अमृतसर येथील सुवर्ण मंदिर नंतर नांदेड येथील गुरुद्वाराचे नाव घेतले जाते. गुरु गोविंद सिंहजी शीखांचे 10वे गुरु त्यांच्या स्मरणार्थ हा गुरुद्वारा बांधण्यात आला आहे. या ठिकाणी जगभरातून शीख बांधव दर्शनासाठी येतात. गुरुद्वारा परिसर विस्तीर्ण असून स्वच्छ व सुंदर आहे. परिसराच्या मध्य ठिकाणी गुरु गोविंद सिंहजी यांचे समाधी स्थळ आहे. शीख धर्माचे नियम पाळून सर्वांना दर्शन घेता येतात. या ठिकाणी भाविकांना 2 वेळचे जेवण सुद्धा मोफत दिले जाते. नांदेड शहर गुरु गोविंद सिंहजी यांच्या नावाने जगभरात ओळखले जाते. काळेश्वर मंदिर. नांदेड बस स्थानकापासून 10 किलोमीटर अंतरावरती प्रसिद्ध प्राचीन काळेश्वर मंदिर आहे. निसर्गरम्य काळेश्वर अध्यात्म व निसर्गाचा सुरेख संगम आहे. मंदिर मध्ययुगातील असून सुमारे 800 वर्षापूर्वीचे असल्याचे सांगितले जाते. महाशिवरात्री, श्रावण सोमवार, श्रावण महिन्यात या ठिकाणी भाविकांची मोठी गर्दी असते. माहूरगड. माहूर हे नांदेड जिल्ह्यातील प्राचीन व ऐतिहासिक शहर आहे. माहूर हे गोंड राजाच्या राजधानीचे शहर म्हणून ओळखले जाते. तसेच या शहराला धार्मिक महत्त्व पण आहे. महाराष्ट्रातील तमाम लोकांचे श्रद्धास्थान व कुलदैवत रेणुका मातेचे मंदिर 3.5 पीठापैकी एक पूर्ण पीठ मानले जाते. माहूरचे मंदिर 13व्या शतकात देवगिरीच्या यादवकालीन राजांनी बांधले आहे असे मानले जाते. माहूरगड दत्तात्रेय व परशुराम यांची जन्मभूमी म्हणूनही ओळखले जाते. माहूरला ऋषी मुनीची तपोभूमी म्हणून प्राचीन काळापासून महत्त्व आहे. या ठिकाणी मोठा किल्ला असून माहूर किल्ला या नावाने ओळखला जातो. हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील असून गिरिदुर्ग गोंड या नावाने देखील ओळखला जातो. या किल्ल्यावर गोंड बहामनी, आदिलशाह, निजामशाह यांनी वर्चस्व गाजवले आहे. माहूर येथील पांडवलेणी देखील प्रसिद्ध आहे. कandhar येथील भुईकोट ऐतिहासिक किल्ला. नांदेड जिल्ह्याचे ऐतिहासिक पर्यटन स्थळ म्हणजे कandhar येथील राष्ट्रकूट घराण्याचे उपराजधानीचे ठिकाण असलेला महाराष्ट्रातील सर्वात मोठा भुई किल्ला आहे. हा किल्ला सुमारे 24 एकर परिसरामध्ये बांधलेला आहे. किल्ल्याच्या 4ही बाजूने मोठा खंदक आहे. तसेच किल्ल्याच्या 4ही बाजूने 30 फुटाची उंच संरक्षण भिंत आहे.
या किल्ल्याला सुमारे 1200 वर्षपूर्वीचा इतिहास आहे. हॉटेल चालुक्य शिल्पकलेचा वारसा देगलूर तालुक्यातील हॉटेल या ठिकाणी बघावयास मिळतो. या ठिकाणी भगवान सिद्धेश्वर मंदिर हेमाडपंथी कलाकृतीने बांधलेले आहे. माळेगाव या ठिकाणी भगवान खंडोबाचे प्राचीन ऐतिहासिक मंदिर असून या ठिकाणी देशातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी यात्रा भरते. या यात्रेमध्ये सर्व प्रकारचे प्राणी तसेच शेती उपयोगी प्राणी विक्रीसाठी आणले जातात. याबरोबरच शेती उपयुक्त प्रदर्शने सर्व प्रकारचे साहित्य या यात्रेत मिळते. ऊंट घोडे यांच्या विक्रीसाठी ही यात्रा भारतभर प्रसिद्ध आहे. देशभरातून हजारो लोक या यात्रेमध्ये येतात. सहस्रकुंड धबधबा इस्लापूर पासून 5 किलोमीटर वरती हा धबधबा आहे. 60 ते 70 फूट उंच खोल असून उंचावरून नदी पात्रातील पाणी खाली पडत असल्याचे विहंगम दृश्य बघण्यासारखे आहे. या धबधब्या शेजारी पंचमुखी महादेवाचे मंदिर आहे. या ठिकाणी पावसाळ्याच्या दिवसात हजारो लोक भेट देण्यासाठी येतात. विष्णुपुरी प्रकल्प नांदेड येथील आशिया खंडातील सर्वात मोठा उपसा जलसिंचन विष्णुपुरी प्रकल्प आहे. प्रकल्प संकल्पनेची अंमलबजावणी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांनी केली म्हणून त्यांच्या स्मरणार्थ प्रकल्पाचे शंकरराव चव्हाण विष्णुपुरी प्रकल्प नामकरण करण्यात आले आहे. नांदेड किल्ला गोदावरी नदीच्या काठावर नंदगिरी किल्ला म्हणजेच नांदेड किल्ला होय. सातवाहन राजाच्या काळातील प्राचीन वास्तू असून आजही किल्ल्याचे अवशेष बघण्यासाठी शिल्लक आहेत. पुरातत्व खात्याने या किल्ल्याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. या व्यतिरिक्त नांदेड जिल्ह्यामध्ये अनेक प्रेक्षणीय स्थळे आहेत, ज्याची संपूर्ण माहिती व्हिडिओ मध्ये लांबत असल्यामुळे मी देऊ शकत नाही. तरी पण त्या ठिकाणाची थोडक्यात ओळख करून देण्याचा प्रयत्न करतो. कंधारचा दर्गा, बिनोली मस्जिद, मुखेडची ऐतिहासिक बारव, केदरगुडा येथील हेमाडपंथी महादेव मंदिर, वाहेगाव दत्त मंदिर, मरगळ बुद्रुक महादेवाचे मंदिर, सत्य गणपती देवस्थान दाभर, अपरंपार मंदिर पाटनूर इत्यादी प्राचीन व ऐतिहासिक प्रेक्षणीय स्थळे नांदेड जिल्ह्यामध्ये आहेत. सण उत्सव कला नांदेड जिल्ह्यात आदिवासी नृत्य, गोंधळ, भारुड इत्यादी लोककला आहेत. मित्रहो, नांदेड जिल्ह्याची माहिती कशी वाटली ते लाईक, शेअर, सबस्क्राईब करून कमेंटमध्ये मला जरूर सांगा. धन्यवाद.